सर्वांके नमस्कार. कोंकणी मान्यता दिवस आस्पद करून एकी कोंकणी कविता रचना करून आलापन करता उमेश भट, गोश्रीपुरम, कोच्ची. तुमका सर्वांके स्वागत. प्रतिवर्ष ऑगस्ट 20 दिवसू मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. प्रतिवर्ष ऑगस्ट 20 दिवसू मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. आव सुभाषेक अंगीकृत दिसू. आव सुभाषेक अंगीकृत दिसू. कोंकणी समूहाक उत्सवाचो दिसू. आव सुभाषेक अंगीकृत दिसू. कोंकणी समूहाक उत्सवाचो दिसू. प्रतिवर्ष ऑगस्ट 20 दिवसू मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. प्रचाराक आमका प्रारंभू कोरुया. कोंकणी भाषा साक्षरता दिवूया. प्रचाराक आमका प्रारंभू कोरुया. कोंकणी भाषा साक्षरता दिवूया. पुस्तक प्रकाशन निरंतर कोरुया. पुस्तक प्रकाशन निरंतर कोरुया. कथा कविता गीत नाटक रचूया. पुस्तक प्रकाशन निरंतर कोरुया. कथा कविता गीत नाटक रचूया. प्रतिवर्ष ऑगस्ट 20 दिवसू मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. आव सुभाषेक अंगीकृत दिसू. कोंकणी समूहाक उत्सवाचो दिसू. प्रतिवर्ष ऑगस्ट 20 दिवसू मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. कोंकणी प्रेम्यांक स्वागत करूया. शिकुया बोरोव्या वाचूया उल्लोव्या. कोंकणी प्रेम्यांक स्वागत करूया. शिकुया बोरोव्या वाचूया उल्लोव्या. देवनागरी लिपी हृदिस्थ करूया. देवनागरी लिपी हृदिस्थ करूया. एकमेळी नमका प्रयत्न काढूया. देवनागरी लिपी हृदिस्थ करूया. एकमेळी नमका प्रयत्न काढूया. प्रतिवर्ष ऑगस्ट 20 दिवसू मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. आव सुभाषेक अंगीकृत दिसू. कोंकणी समूहाक उत्सवाचो दिसू. आव सुभाषेक अंगीकृत दिसू. कोंकणी समूहाक उत्सवाचो दिसू. प्रतिवर्ष ऑगस्ट 20 दिवसू मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. प्रतिवर्ष ऑगस्ट 20 दिवसू मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. मातृभाषा कोंकणी मान्यता दिवसू. सर्वांके धन्यवाद. जय कोंकणी.